हरे कृष्ण. हरे कृष्ण. सर्वांचं स्वागत आहे. आज आपण तिसरा अध्याय चालू करणार आहोत. त्या अगोदर मी मंगलाचरण म्हणते. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जन शलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकं. नम ओं विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात देश तारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. सर्वांचं स्वागत आहे. आणि गेले 2 आठवडे आपला क्लास झाला नाही, त्याबद्दल मी तुमची माफी मागते. मी क्लास घेऊ शकले नाही कारण माझ्या मुलाचं लग्न होतं. आता ते सर्व कार्य झालंय. आता परत असं होणार नाही असं मी हे सांगते तुम्हाला. चालेल. आज आपण तिसरा अध्याय करतोय, कर्मयोग. तो अध्याय करण्या अगोदर आपण जरासा एक रिकॅप घेऊया की दुसऱ्या अध्यायात आपण काय काय शिकलो. प्रथम मला सांगा, तुम्हाला स्क्रीन दिसते का सर्वांना? दिसतीये. हो माताजी दिसतीये. दिसते ना? सर्वजण अनम्यूट होऊन सांगू शकतात की चालू आहे की नाही स्क्रीन. सर्वजण अनम्यूट आहात आपण. हो चालेल. तर आता आपण दुसऱ्या अध्यायात काय काय शिकलो. अर्जुनानी पहिल्या अध्यायात कृष्णाला सांगितलं की मी युद्ध करणार नाही आणि त्यांनी 5 कारणं सांगितली. त्या 5 कारणांवर कृष्णाने उत्तर देऊन अर्जुनाला सांगितलं की तू चुकीचा विचार करतोयस आणि युद्ध केल्याने काही तू पाप करणार नाहीयेस. तर अशा तऱ्हेने कृष्णाने अर्जुनाची समजूत काढली आणि मग त्यांनी अर्जुनाला सांगितलं की तुझं मन जे आहे ते स्थिर ठेव. तुझं मन फळाशी अटॅच झालं नाही पाहिजे, फळाशी आसक्ती असली नाही पाहिजे तू कर्म करताना. तर अशा तऱ्हेने तू कर्म केलं पाहिजे की जे कर्म डिटॅच्ड आहे, म्हणजे काही अटॅचमेंट नाहीये. आणि मग कृष्ण अर्जुनाला स्थिताधीर मुनीबद्दल सांगतो. आणि स्थिताधीर मुनी कसा असतो, कसा चालतो, बोलतो, वागतो, म्हणजे त्याचा व्हेरियस जीवनातल्या ज्या घटना आहेत त्याला तो समोर कसा जातो आणि कुठल्या तऱ्हेने रिस्पॉन्ड करतो व्हेरियस सर्कमस्टॅन्सेसना. तर अशा तऱ्हेने स्थिताधीर मुनी कोण आहे, कसा आहे, याबद्दल आपण दुसऱ्या अध्यायात बघितलंय. आता या अध्यायामध्ये एक अर्जुनाचं कारण होतं की मी युद्ध करणार नाही कारण पारिवारिक परंपरा जे आहेत त्या नष्ट होतील. तर हे या कारणाचं उत्तर कृष्णाने या तिसऱ्या अध्यायात दिलंय. तेही आपण आता बघूया. आता तिसरा अध्याय आपण नावापासूनच चालू करूया. कर्मयोग.
आता मला कोण सांगेल योग म्हणजे काय? हात वर करा आणि सांगा मला योग म्हणजे काय? क्षितिजा जोड माताजी. योग म्हणजे योग जोडणे. म्हणजे युनियन विथ गॉड. बरोबर. हा, क्षितिजा. युनियन विथ गॉड. बरोबर. युनियन किंवा कनेक्शन विथ कृष्णा, म्हणजे कुठलाही गॉड नाही, ओनली विथ कृष्णा. इतर कुठले देव देवता असतील त्यांच्या बरोबर कनेक्शन आपण स्थापन करणे म्हणजे योग नाही. फक्त कृष्णा बरोबर हा शब्द वापरला जातो योग. तर आता कर्मयोग, जेव्हा कृष्णाकडे तुम्ही कर्माने जुडले जाता किंवा कृष्णाशी कनेक्शन एस्टॅब्लिश करण्यासाठी जेव्हा तुम्ही कर्माचा वापर करता, कुठल्याही ऍक्टिव्हिटीचा वापर करता, तेव्हा तो कर्मयोग होतो. आता दुसऱ्या अध्यायात कृष्ण अर्जुनाला सांगतो की अर्जुन तू युद्ध कर, कारण दोन्हीमध्येही तुला काहीतरी चांगलं फळ मिळणार आहे. जर तू युद्ध हारलास किंवा तू ठार झालास तर तुला वीरगती प्राप्त होणार आहे आणि तू अनेक एक वर्ष, हजारो लाखो वर्ष स्वर्गामध्ये आनंदाचा उपभोग घेशील आणि तू जिंकलास तर या पृथ्वीचा तू सम्राट होशील. म्हणजे दोन्हीतही आनंद आहे, सुख आहे. तर अशा तऱ्हेने जेव्हा आपण फळाकडे बघून कुठलंही कर्म करतो त्याला आपण कर्मकांड म्हणतो. आता कर्मकांडापासून कृष्ण अर्जुनाला कर्मयोगाकडे नेतोय. कर्मयोग म्हणजे काय? की कृष्ण अर्जुनाला सांगतोय की तू जे काही कर्म करणार आहेस ते फक्त माझ्यासाठी कर, माझ्या आनंदासाठी, माझ्या समाधानासाठी. जेव्हा तू कोणतंही कर्म करशील तेव्हा त्याला कर्मयोग असं म्हटलं जातं. तर कर्मकांडापासून आता कृष्ण अगदी अलगदपणे अर्जुनाला कर्मयोगापर्यंत घेऊन जाणार आहे. प्रथम ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही भगवद्गीता ऐकता त्या श्री राधा गोविंदांना आपण जिकडे आहोत तिकडनंच साष्टांग नमस्कार करूया. त्यांच्या आशीर्वादाशिवाय आपण गीता समजू शकणार नाही. तर आपण बघितलं की अर्जुनाची काय काय कारण होती. प्रथम त्यांनी सांगितलं की हे सर्वजण जी शत्रू सेना आहे ते म्हणजे स्वजन आहेत, त्यांच्या प्रती मला करुणा आहे. तेव्हा कृष्ण त्याला आत्म्याचं ज्ञान देतो आणि सांगतो की आपण हे शरीर नाहीये, आपण आत्मा आहोत. त्याच्यामुळे तू करुणा तुझी आहे ती चुकीच्या डायरेक्शन मध्ये जाऊ देऊ नकोस किंवा चुकीच्या ठिकाणी त्याचं ऍप्लिकेशन करू नकोस. आपण आत्मा आहोत आणि आत्मा अमर आहे. मग त्याच्यानंतर अर्जुनाचं कारण होतं की मी युद्ध जरी जिंकलो तरी मी कोणाला दाखवू? माझे जे गुरुजन आहेत, माझे नातेवाईक आहेत, ते कोणीही माझं राज्य, मी राजा झालेला बघणार नाही. तर मग युद्ध करून जिंकून सुद्धा मला काय आनंद मिळणार नाही. तेव्हा कृष्ण त्याला सांगतो नाही तू चुकीचा विचार करतोयस आणि मग त्याला कर्मकांड सांगतो की तू जिंकलास किंवा हारलास दोन्ही मध्ये लाभ हा तुझाच आहे. मग त्याच्यानंतर अर्जुन सांगतो की हे जे काही मी कर्म करणार आहे या सर्व जणांना ठार मारणार आहे, हे घोर पाप कर्म आहे, हे मी करू शकणार नाही. तेव्हा कृष्ण अर्जुनाला सांगतो की जेव्हा तू भक्तीमध्ये किंवा माझ्या आदेशाखाली तू जेव्हा युद्ध करत आहेस तेव्हा त्याच्यामध्ये कुठलंही पाप कर्म तुला लागणार नाही. त्याच्यानंतर
च कारण होतं की पारिवारिक परंपरा नष्ट होती. त्याचं उत्तर आपण आज बघणार आहोत. आणि मग या सर्व कारणांमुळे अर्जुन असमंजस झाला होता. जेव्हा तो असमंजस झाला तेव्हा कृष्णाने त्याला सांगितलं की तुझा गोल जो आहे तो फिक्स नाहीये आणि तुला अनेक गोल्स आहेत. तुला हे पण पाहिजे, ते पण पाहिजे. जणू काही तुझ्या बुद्धीला अनंत शाखा फुटलेल्या आहेत. त्याच्यामुळे तुझी बुद्धी एकाग्र नाहीये. तुझी बुद्धी एकाग्र असली पाहिजे. तुला फोकस आला पाहिजे की तुझा गोल काय आहे. आणि जेव्हा असं होईल तेव्हाच तू तुझा असमंजसपणा जाईल आणि तुला तुझा गोल जो आहे तो व्यवस्थित दिसेल. तर आपलंही असंच असतं की आपल्याला सर्व गोष्टी हव्या असतात. आपल्याला कृष्णही हवा असतो. आपल्याला भौतिक आपलं जे जीवन आहे त्याच्यामध्ये सुद्धा यश कीर्ती हवी असते. आणि अशामुळे आपण सुद्धा असमंजस असतो. कधीतरी आपण देवाची भक्ती आणि हे छान गतीने करतो आणि कधीतरी आपली गती अगदी मंद मंद होते. तर अशा तऱ्हेने कृष्ण सांगतोय की ज्यांचं गोल हे स्थिर नाहीये किंवा ज्यांना त्यांचं गोल माहित नाहीये, ध्येय माहित नाहीये, तर ते भक्ती मार्गामध्ये प्रगती करू शकत नाही. मग अर्जुन कृष्णाला विचारतो की असा कोण आहे की ज्याची बुद्धी एकाग्र आहे. मग कृष्ण सांगतो की त्याला स्थिताधीर मुनी म्हणतात. त्याचं मन कसं असतं, स्थिर असतं. आणि तो कृष्ण भावना भावी जीवन जगत असताना त्याच्या जीवनामध्ये येणारे अनेक प्रसंग जे आहेत त्या प्रसंगांना तो तोंड कसं देतो, तर त्याच्यामध्ये सीताधीर मुनीचं वर्णन केलेलं आहे. आणि मग आज हे मी तुम्हाला सांगणार आहे, पारिवारिक परंपरा नष्ट होतील याच्यावर कृष्ण अर्जुनाला काय सांगणार आहे. आता तिसरा अध्याय आपण जेव्हा बघितला, पहिला दुसरा अध्याय चालू झाला तेव्हा इकडे कृष्णाने अर्जुनाला कृष्णाने अर्जुनाला अनेक योग सांगितले. ध्यान योग झाला, थोडा हठयोग झाला, भक्ती योग झाला, कर्मयोग झाला. असं थोडं थोडं खूप काही अर्जुनाला सांगितलं. आणि हे सांगितल्यावर अर्जुनाचा गोंधळ उडाला की नक्की मी काय करू. की एका ठिकाणी कृष्ण सांगतोय की बुद्धी योग हा खूप श्रेष्ठ आहे आणि दुसऱ्या ठिकाणी कृष्ण म्हणतोय की तू युद्ध कर. मग नक्की मी काय करू, युद्ध करू की युद्धाचा त्याग करू. मग त्याच्यानंतर कृष्ण त्याला निष्काम कर्मयोगाबद्दल सांगतो. मग त्याला कर्मकांडापासून कर्मयोगापर्यंत घेऊन जातो. आणि मग इकडे उत्तर आहे की जे पारिवारिक परंपरा ज्या आहेत त्या नष्ट का होणार नाही. कारण जेव्हा एखादा माणूस त्याचं नियत कर्म करतो तेव्हा कधीच समाजामध्ये अशांतता नांदत नाही. पारिवारिक परंपरा कधीच नष्ट होत नाही. सर्व समाज, सर्व राष्ट्र किंवा सर्वांची, सर्व जनांची उन्नती होते जेव्हा प्रत्येक जण आपलं नियत कर्म करतो. आणि मग त्याच्यानंतर इकडे परत कृष्ण अर्जुनाला सांगतोय की काम आणि क्रोध याच्यापासून तू खूप दूर राहिलं पाहिजेस. कारण काम आणि क्रोध या दोन अशा गोष्टी आहेत की ज्या बुद्धीला आच्छादून टाकतात. आणि एकदा बुद्धीला आच्छादून टाकलं की आपलं जीवन कसं होतं, पशुतुल्य होतं. मग मानव शरीर असून देखील आपलं अशी स्थिती होते की आपण पशूंसारखं जीवन जगतो. म्हणजे ही किती दुर्दैवाची गोष्ट आहे बघा. किती लक्ष योनीनंतर आपल्याला हे दुर्लभ मानव शरीर मिळतं, पण आपण
त्याचा उपयोग कशासाठी करतोय हेच आपल्याला समजत नाही. का नाही समजत? कारण बुद्धी पूर्ण काम आणि क्रोधाने आच्छादून टाकलेली असते. आता पहिले जे 2 श्लोक आहे त्याच्यामध्ये तुम्हाला अर्जुनाचा असमंजसपणा दिसतोय. तर तो असमंजसपणा का दिसतोय? कारण दुसऱ्या अध्यायात 2.49 हा श्लोक आता या वाचतील कुमुद माताजी. तर त्या श्लोकात कृष्णाने अर्जुनाला सांगितलंय की बुद्धियोग हा श्रेष्ठ आहे आणि कर्मयोग हा कनिष्ठ आहे. तर असं म्हटल्यानंतर अर्जुनाला वाटतं मग मी कर्म कशाला करू? बुद्धी योग जर श्रेष्ठ आहे तर मी बुद्धीनेच कृष्णाकडे जाऊ शकेन. आणि इकडे बुद्धियोग म्हणजे कृष्ण अर्जुनाला काय सांगतोय? बुद्धियोग म्हणजे भक्ती योग. पण अर्जुनाला काय वाटतं? बुद्धियोग, बुद्धी म्हणजे काय? तुम्ही पुस्तकं उघडा, तुम्ही शांत ठिकाणी बसा, पुराण वाचा, वेद वाचा, उपनिषद वाचा, त्याचा अर्थ समजून घ्या आणि या निर्णयापर्यंत या की मी हे शरीर नाही, मी आत्मा आहे. मग हे झालं की अर्जुनाला असं वाटतं की आपल्या सगळ्या समस्या मिटणार आहेत. म्हणून त्याला असं वाटतं की मी मग कर्म कशाला करू? मग कर्म करून सुद्धा मला शेवटी हेच समजणार आहे, मी हे शरीर नाही, मी आत्मा आहे. पण मग बुद्धियोगाने जर मी ते समजलं तर मला हे घोर कर्म सुद्धा करायला नको. तर अशा तऱ्हेने अर्जुनाचा गोंधळ उडालेला आहे. तर गोंधळ कुठल्या श्लोकामुळे उडालेला आहे तो श्लोक आपण बघूया. पल्लवी माताजी आलेल्या आहेत का? अच्छा, मग कुमुद माताजी तुम्हीच वाचता हो श्लोक माताजी. हो आणि माताजी. अनुवाद? येस, जी माताजी वाचते. तिसरा अध्याय आणि पहिला श्लोक ना नाही माताजी? नाही, तिसरा 2.49 पहिल्यांदा. अच्छा, ठीक. 2.40 जी. एकच मिनिट. एक मिनिट माताजी. जी, एकच सेकंड. हा झाला. दूरेण यवरं कर्म बुद्धियोगात् धनञ्जय बुद्धौ शरणमन्विच्छ कृपणा फलहेतवः. हे धनंजय, भक्तिमय सेवेद्वारे सर्व निंद्य कर्मांना दूर सार. एक सेकंड मी त्याची टाईप पडेल. कर्मांना दूर सार आणि त्या भावनेमध्येच भगवंतांना शरण जा. हे जे आपल्या कर्मफळांचा उपभोग घेऊन इच्छतात ते कृपणच आहे. हरे कृष्णा. म्हणजे आता इकडे कृष्ण अर्जुनाला काय सांगतोय की बुद्धीनी तू तुझा बुद्धीचा वापर कर आणि हे घोर कर्म करू नकोस. आता इकडे कृष्ण काय सांगतोय अर्जुनाला? खरं म्हटलं तर की बुद्धीचा वापर कर आणि माझा जो आदेश आहे, माझ्या आदेशाचं तू उल्लंघन करू नकोस. आपल्या बुद्धीने आपण पुढे जाऊ शकत नाही, आपण ठरवू शकत नाही की हे कर्म चांगलं आहे की हे वाईट आहे. हे अजूनही आपल्याला आपल्या गुरूंचं मार्गदर्शन लागतं. 3 गोष्टी, गुरु, साधू आणि शास्त्र, या तिघांचंही जर उत्तर हो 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 असेल तर आपण कर्म करू शकतो. आता इकडे अर्जुनाचं असं झालं, त्याला असं वाटलं की कृष्ण बुद्धी योगाला अधिक जास्त महत्व देत आहे आणि पुढे सुद्धा बुद्धी योग किंवा बुद्धी हा जो शब्द आहे हा नंतर पुढे 10 श्लोकांमध्ये आलेला आहे.
कुठे ना कुठेतरी. तर इतका कृष्ण बुद्धीवर स्ट्रेस करून बोलत आहे, तर अर्जुनाला वाटतं तर मग मी हे कर्म का करू, मी हे कर्म करणार नाही. आणि मग कृष्ण अर्जुनाला डिटेलमध्ये सांगतो, बरं तुला कर्म करायचं नाहीये ना, तुला तुझी ड्युटी करायची नाहीये, मग तू संन्यास घेतलास तर संन्यास घेतल्यावर काय होईल, संन्यास कोणाला घेता येतो. आज आपल्या मनात आलं की मला हे सगळं आजूबाजूचं जग अजिबात आवडत नाही, माझं सर्व जणांबरोबर भांडण होतं, ऑफिसमध्येही भांडण होतं, घरच्या लोकांबरोबरही भांडण होतं, आता मला संन्यास घ्यायचा. म्हणजे आपण संन्यास घेऊ शकतो का, नाही. संन्यास घेण्यासाठी सुद्धा एक क्वालिफिकेशन लागतं, आपली पात्रता लागते. तर हे कृष्ण अर्जुनाला समजावून सांगतोय की तुझ्या मनात आलंय की मला युद्ध करायचं नाही, म्हणजे तू काय सक्सेसफुल संन्यासी होणार नाहीयेस. मग असा जर तू करायचा प्रयत्न केलास तर तो मिथ्याचार होईल, कारण मनामध्ये अजूनही इंद्रियांचे विषय आहेत ज्यांच्यावर मन एकसारखं जातंय. जेव्हा मन इंद्रियांच्या विषयांवर जातं तेव्हा ते माझ्यापासून खूप दूर असतं, ते माझ्यापर्यंत पोहोचूच शकत नाही. तर हे सर्व कृष्ण अर्जुनाला समजावून सांगतो की संन्यास हे तुझ्यासाठी नाहीये. आणि मग जर तुला संन्यास घ्यायचा असेल तर प्रथम तुला काय केला पाहिजे, कर्मयोग केला पाहिजे. कर्मयोग का केला पाहिजे आणि तो कसा पाहिजे, निष्काम कर्मयोग. निष्काम कर्मयोग काय म्हणजे आपण नीट समजावून घेणार आहोत या अध्यायात. आणि बरं, तुला कर्म का केलं पाहिजे, कारण रिकामी बसणं किंवा कुठलीही ऍक्टिव्हिटी न करणं हा ऑप्शनच नाहीये. पूर्ण भगवद्गीतेमध्ये तुम्ही काहीही काम करायचं नाही हा ऑप्शनच कृष्णाने दिला नाही. कृष्णाने आपल्याला प्रत्येक अध्यायात तीच गोष्ट जरा वेगळी वेगळी सांगितली. आता परत दुसऱ्या अध्यायामध्ये कुमुद माताजी 2.47 हो माताजी म्हणते. 2.47 कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफल हेतुर्भुः मा ते संगोऽस्त्व कर्मणि. आपले नियत कर्म करण्याचा तुला अधिकार आहे, पण कर्मफळावर तुझा अधिकार नाही. आपल्या कर्मफळास आपण कारणीभूत आहोत असे तू कधीही समजू नकोस. तसेच आपले कर्तव्य न करण्यासाठी तू आसक्त होऊ नकोस. हरे कृष्ण माताजी. म्हणजे इकडे कृष्णाने काय सांगितलं, तुझा अधिकार कोणता आहे की कर्म करायचा तुझा अधिकार आहे, फळावर तुझा अजिबात अधिकार नाही. आणि आपलं कर्तव्य करत राहणं किंवा आपलं नियत कर्म करत राहणं हे केव्हाही श्रेष्ठ आहे. तर हेच परत तिसऱ्या अध्यायात जरा विस्ताराने कृष्णाने समजावून सांगितलेलं आहे की इनऍक्टिव्हिटी इज नॉट अ ऑप्शन. तुम्हाला ऍक्टिव्हिटी ही केलीच पाहिजे, कर्म हे केलंच पाहिजे. मग कर्म कसं करायचं, कोणासाठी करायचं, कोणाच्या आनंदासाठी समाधानासाठी करायचं, ते हे सगळं तिसऱ्या अध्यायात सांगितलेलं आहे. मग आपल्याला सर्वांनाच असं वाटतं, हो आता मी तुम्हाला हा अध्याय सांगितला की तुम्हालाही वाटेल की मला सुद्धा कृष्णासाठी खूप चांगली कर्म करायची आहे, मला रोज असं करायला आवडेल, मंदिरात जायला आवडेल, सेवा करायला आवडेल. असं प्रत्येकाला वाटतं की आपण कृष्णासाठी काही ना काहीतरी करावं. पण प्रत्यक्षात आपण ते करू शकतो का, आपण करू शकत नाही. का करू शकत नाही, कारण काम, त्यांनी सांगितलंय काम हा सर्वात मोठा शत्रू आध्यात्मिक मार्गावर उभा आहे, जणू काय तो मोठा राक्षस आहे.
आणि जेव्हा केव्हा आपण कृष्णाकडे जायला निघतो तेव्हा असे हे राक्षस आहेत, मोठमोठे राक्षस आपल्या वाटेत उभे राहतात. आपला क्रोध असतो, द्वेष असतो, काम असतं, अनेक अनेक इच्छा असतात, जे समोर उभे राहतात आणि आपण आपल्या स्वतःच्या शक्तीने त्यांचा मात करू शकत नाही. मग अशा वेळेला आपण कोणाकडे वळायचं, कोणाची प्रार्थना करायची? कृष्णाची प्रार्थना करायची. तेव्हा त्याला हाक मारताना सुद्धा हे मधुसूदन अशी हाक मारायची की मी तुझ्याकडे यायला निघालेले, पण माझ्या अनेक इच्छा आहेत ज्या मध्ये येऊन माझं मन वळवताय. माझा राग आहे, माझी अनेक अनर्थ आहेत, अहंकार आहे, द्वेष आहे, याच्यामुळे मी तुझ्याकडे येऊ शकत नाही. तू या शत्रूंना त्वरित ठार मार. जेव्हा आपण अगदी एका सिन्सिअर हार्ट, जेव्हा अगदी मनापासून हृदयापासून आपण अशी प्रार्थना करतो तेव्हा मात्र तुमच्या लक्षात येईल की हळूहळू ही जी अनर्थ आहे त्यांच्यामधला जो फोर्स आहे, त्यांच्यामधली जी शक्ती आहे ती हळूहळू कमी होत आहे आणि इतकी एके दिवशी इतकी कमी होते की ही अनर्थांकडे आपण लक्ष न देता किंवा त्यांच्यावर मात करून आपण कृष्णाकडे जाऊ शकतो. तर हा तिसरा अध्याय आहे. आता अर्जुनाचं उत्तर प्रश्न होता की कृष्णा मी काय करू, कर्म करू की कर्माचा त्याग करू? कर्माचा त्याग म्हणजे अर्जुनाला काय वाटतं की आपण एकांत ठिकाणी बसायचं, ध्यान करायचं, पुस्तकं वाचायची, वेद उपनिषद, आणि आपण एका निर्णयावर यायचं की मी हे शरीर नाही, मी आत्मा आहे. कारण कृष्णाने दुसऱ्या अध्यायातच अर्जुनाला सांगितलं होतं, जेव्हा तो स्वजन म्हणत होता, त्याला त्याच्या गुरु बद्दल, बंधूंबद्दल करुणा वाटत होती, तेव्हा कृष्णाने सांगितलं होतं की आपण हे शरीर नाही, आपण आत्मा आहोत. मग या कन्क्लुजनला अर्जुनाला वाटतं बुद्धी योगाद्वारे शांत बसून मला त्या निर्णयावर किंवा त्या मतावर मी ठाम होईल की मी हे शरीर नाही, मी आत्मा आहे. तर आता जेव्हा आपण अशा ठिकाणी येतो जिकडे लिहिलंय दिस वे दॅट वे द अदर वे, आपल्याला समजत नाही की नेमकं कुठे जायचं, कुठला मार्ग घ्यायचा. अर्जुनाचंही तसंच झालंय. म्हणून तो कृष्णाला सांगतो, कृष्णा मला एकच काय ते तू निश्चितपणे सांग. आता 3.2 कुमुद माताजी येस माताजी. हरे कृष्ण. वाचा. व्यामिश्रेणैव वाक्येन बुद्धिमोहयसीव मे तदेकं वद निश्चित्य येन श्रेयोऽहम् आप्नुयाम्. अनुवाद: तुमच्या संदिग्ध बोलण्यामुळे माझी बुद्धी गोंधळून गेली आहे, म्हणून यापैकी कोणती गोष्ट माझ्यासाठी सर्व दृष्टीने श्रेयस्कर आहे ते कृपया निश्चितपणे मला सांगा. हरे कृष्णा. बघा, जेव्हा आपण गोंधळलेलो असतो तेव्हा आपल्याला प्रभुपादांनी 3 गोष्टी सांगितल्या, गुरु, साधू आणि शास्त्र. या इकडे जर तिघांचं हो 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 असेल तर आपल्याला ती गोष्ट करता येते. आता अर्जुन इकडे गोंधळलेला आहे, म्हणून तो काय करतोय, तो आपल्या गुरुंना शरण गेलेला आहे आणि तो कृष्णाला सांगतोय की निश्चितपणे की श्रेष्ठ काय आहे, की माझं कल्याण कशात आहे, हे तू मला निश्चितपणे सांग. जेव्हा आपण सुद्धा कधी कधी गोंधळलेलं असतं, आपल्यासाठी नेमकं काय बरं आहे, मी हे करू की ते करू, जेव्हा असं असतं तेव्हा आपणच आपलं कन्क्लुजन जे आहे ते करतो की नाही हे माझ्यासाठी श्रेष्ठ आहे. पण आपण
प्रार्थना करताना तरी निदान कृष्णाला म्हटलं पाहिजे की कृष्णा, मला समजत नाहीये की माझ्या साठी श्रेष्ठ काय आहे, तू माझं मार्गदर्शन कर. असं बोलताना सुद्धा आपण बोलत नाही. म्हणजे बघा आपल्यामध्ये किती अहंकार असतो. आता हे मी तुम्हाला सांगितलं की 2.49 मध्ये कृष्णाने सांगितलेलं आहे की बुद्धियोग हा श्रेष्ठ आहे, कर्मयोग हा कनिष्ठ आहे. आणि त्यांनी सांगितलं की सर्व जी घृणास्पद कर्म आहे ही तू लांब करू शकतोस बुद्धियोगाने. आणि अर्जुनाला काय वाटतंय की तो जे हे युद्ध करणार आहे हे घोर पाप आहे. हे कर्म जर मला दूर ठेवायचं असेल तर मी काय करू शकतो, बुद्धियोग. मग त्याला असं वाटतं की बुद्धियोग हा श्रेष्ठ आहे, मग मी कर्म करतच नाही. आणि त्याला असं वाटतं म्हणजे बुद्धियोग म्हणजे ज्ञान योग. बुद्धियोग जर करायचा असेल तर ज्ञानाच्या मार्गाने आपण तो करू शकतो. आणि ज्ञानाने काय होतं की आपण कधीच पाप कर्म करत नाही. म्हणून अर्जुनाला असं वाटतं की युद्ध करणे हे एक पाप कर्म आहे आणि मला हे कर्म करायचं नाही. पण तरी कृष्ण अर्जुनाला काय सांगतोय, नाही तू उठ, उभा राहा, तू युद्ध कर. आणि एका ठिकाणी कृष्ण असं सांगतोय त्याला की आपण हे शरीर नाही, आपण आत्मा आहोत. मग अर्जुनाचा त्याचा पुढचा प्रश्न असा असतो की आपण जर आत्मा आहोत आणि आत्मा हा तुम्हाला माहितीये आपलं केसाचं टोक आहे, त्या टोकाचे तुम्ही 10,000 तुकडे करा. एक तुकडा केवढा लहान असेल तेवढा लहान आत्मा असतो. मग एवढ्याशा लहान आत्म्याला एवढं मोठं राज्य कशाला पाहिजे, असा सुद्धा अर्जुनाच्या मनामध्ये गोंधळ उडालेला असतो. आणि दुसऱ्या अध्यायातच कृष्ण अर्जुनाला सांगतो की भक्ती मार्गामध्ये तू थोडं सुद्धा काही माझ्यासाठी कर्म केलंस तर तुला मोठ्या भयापासून तुझं संरक्षण होतं. म्हणजे एका ठिकाणी कृष्ण अर्जुनाला सांगतोय की आपण हे शरीर नाही, आपण आत्मा आहोत. आणि दुसऱ्या ठिकाणी सांगतोय तू माझ्यासाठी छोट जरी कुठलंही कर्म केलं तरी देखील तुझं भयापासून संरक्षण होईल आणि तू तुझं नियत कर्म हे केलंच पाहिजे. मग अर्जुनाला वाटतं अरे आता मी नक्की काय करू. आणि अर्जुनाला काय वाटतं, ज्ञान घेणं म्हणजे संन्यास. संन्यास म्हणजे काय, कामापासून आपल्या कर्मापासून संन्यास म्हणजे कर्म करायचंच नाही. आणि त्याला वाटतं ज्ञान आणि कर्म हे दोन वेगवेगळे ऑपोजिट डायरेक्शन्सना जाणारे हे मार्ग आहेत. त्याच्यामुळे हा त्याचा गोंधळ उडालेला आहे. त्याला असं वाटतं की मी कर्म करतच नाही, कर्माचा त्याग करतो आणि ज्ञान योगाच्या पाठीमागे लागतो. हरे कृष्ण. 3.1 हरे कृष्ण. येस. ज्या अर्जुन उवाच ज्यायसी चेत् कर्मणस्ते मता बुद्धिर्जनार्दन तत्किं कर्मणि घोरे माम नियोजयसि केशव. अर्जुन म्हणाला, हे जनार्दन, हे केशव, बुद्धी सकाम कर्मापेक्षा श्रेष्ठ आहे असे जर तुम्हाला वाटते तर तुम्ही मला. तुमचा आवाज येत नाहीये. माताजी माझा ओके. हा आता बोला. हा जरा थोडीशी दूर आहे. ओके बोलते.
अर्जुन म्हणाला, हे जनार्दन, हे केशव, बुद्धी सकाम कर्मापेक्षा श्रेष्ठ आहे. आणि जर तुम्हाला वाटते तर तुम्ही मला या घोर युद्धात नियुक्त होण्याचा आग्रह का करत आहात? हरे कृष्णा. तर आता इकडे अर्जुनाने कृष्णाला 2 नावानी हाक मारलीये. एक म्हणजे जनार्दन आणि दुसरा म्हणजे केशव. आता मला कोण सांगेल जनार्दनाचा अर्थ काय आहे? हात वर करा. जनार्दन आपण कोणाला म्हणतो? बोला. बोला. जनार्दन म्हणजे कोण? बोला. कुमुद माताजी, तेजस्विनी माताजी, बोला. जनार्दन म्हणजे कोण? नाही माताजी, मला नाही माहिती जनार्दनचा अर्थ. बरं, आणि कोण? आणि कोणाला सांगायचंय? याला 2 अर्थ आहेत. जनार्दन म्हणजे जो जन म्हणजे माणसांचा जो रक्षण करतो तो जनार्दन. पण इकडे जे जनार्दन म्हटलेलं आहे त्याचा अर्थ काय आहे हे मला पाहिजे. कोणी नाही? कुमुद माताजी. विश्वाचे पालन करणारे ते आहेत माताजी. खरं, पण माताजी लक्षाच्या बाहेर गेले ना. ते जनार्दन म्हणजे बरं, हे सगळे जनार्दन म्हणजे सर्व लोकांचे म्हणजे सर्व जणांचे पालक असं समथिंग असं त्याचं हा, अर्थ. ठीक आहे. माताजी विश्वाचे पालन करणारे. हा, ते तुमची सगळ्यांची हे उत्तर बरोबर आहे. पण इकडे स्पेसिफिक जनार्दन म्हणजे की ज्याच्याकडे आपण एक विनंती करतो की मला माझं जे अंतिम कल्याण कशामध्ये आहे ते तिकडे तू मला घेऊन जा. तो जो घेऊन जाणारा आहे तो जनार्दन. आलं तुमच्या लक्षात? आता इकडे अर्जुन गोंधळलेला आहे की मी काय करू त्याला माहित नाहीये. म्हणून जेव्हा तो प्रार्थना करतोय तेव्हा जनार्दन हा शब्द वापरतोय की निश्चित श्रेयस्कर काय आहे माझ्या आत्मकल्याणासाठी इकडे तू मला घेऊन जा, त्यावर मला मार्गदर्शन कर. असा जो आहे ज्याच्याकडे आपण आपल्या अल्टिमेट बेनिफिट किंवा आत्मकल्याणासाठी आपण विनंती करतो तो जनार्दन. आणि केशव, केशव म्हणजे कोण? की जो ब्रह्मा आणि शिव यांचा उगम पण आहे आणि यांचा कंट्रोलर पण आहे. याला केशव असं म्हणतात. तर आता अर्जुनाचा प्रश्न आहे की मी काय करू? हे घोर कर्म करू की मी कर्मापासून संन्यास घेऊ? हे झालंय आपलं दुसरं. आता नीट समजावून सांगताना आपण कृष्ण अर्जुनाला कसा समजावून सांगतोय बघा. हरे कृष्ण 3.3. हरे कृष्णा. श्री भगवानुवाच लोकेस्मिन् द्विविधा निष्ठा पुरा प्रोक्ता मया नघ ज्ञानयोगेन सांख्यानां कर्मयोगेन योगिना. अनुवाद. श्री भगवान म्हणाले, हे निष्पाप अर्जुना, मी यापूर्वीच सांगितले आहे की आत्मसाक्षात्कारासाठी प्रयत्न करणाऱ्या मनुष्याचे 2 वर्ग आहेत. काही जणांचा तात्विक तर्काद्वारे अर्थात ज्ञान योगाद्वारे आणि इतरांचा भक्तिमय सेवेद्वारे आत्मसाक्षात्कारी होण्याकडे कल असतो. हरे कृष्ण.
म्हणजे इकडे आपल्याला काय सांगितलंय की दोन तऱ्हेचे व्यक्ती असतात. ते दोन तऱ्हेचे व्यक्ती त्यांनी सांगितलंय, कर्मयोगी आणि ज्ञानयोगी हे असे असतात. आता अर्जुनाला काय वाटतंय की कर्म आणि ज्ञान हे दोन्हीही उलट्या दिशेचे मार्ग आहेत, म्हणजे उलटीकडे जात आहेत. त्याला हे समजलेलं नाहीये की कृष्णाकडे जाण्यासाठी जेव्हा आपण कर्म करतो त्याला ज्ञानाची सुद्धा साथ लागते. समजा जर जे कर्म करतोय त्याला ज्ञानाची साथच नसेल तर काय होतं की आपण त्या कर्माच्या फळाकडे आसक्त होतो. जेव्हा आपण कर्मफळाकडे आसक्त होतो तेव्हा हळू आपण खाली या भौतिक कुपामध्ये बुडून जातो. आपल्याला कृष्णापर्यंत जाताच येत नाही. तर ज्याप्रमाणे आपली निष्ठा असते, आपली चित्तशुद्धी झालेली असते, त्याप्रमाणे आपण कर्म करू शकतो. म्हणून कर्माला नेहमी ज्ञानाची जोड असते. आता हे आणि पुढे कृष्ण अर्जुनाला समजावून सांगणार आहे. हरे कृष्ण. हरे कृष्णा. न कर्मणाम् अनारंभाः नैष्कर्म्य पुरुषोऽश्नुते न च सन्न्यसनाद् एव सिद्धिं समधिगच्छति. ओके. केवळ कर्म न करण्याने मनुष्य कर्मबंधनातून मुक्ती प्राप्त करू शकत नाही. तसेच केवळ संन्यासानेही मनुष्य सिद्धी प्राप्त करू शकत नाही. अरे तुमचा आवाज बारीक का येतोय कुमुद माताजी? इतरांना येतोय का आवाज चांगला? माझं तर बरोबर आहे, मी जवळच आहे लॅपटॉपच्या. आता तर बरोबर आहे. ऑडिओ बघा की मलाच बारीक येतोय, इतरांना त्यांचा आवाज येतोय का? जोरात सांगा. नाही, मध्ये बरोबर आहे मध्ये माझं. गेला होता माताजी आवाज. हा हा कमी झाला गेला होता. आता येतोय? आता येतोय? हा हो, आता येतोय येतोय. पण मला परत एकदा वाचा. हा, येस मॅम. न कर्मणाम् अनारंभाः नैष्कर्म्य पुरुषोऽश्नुते न च सन्न्यासनादेव सिद्धी समधिगच्छति. केवळ कर्म न करण्याने मनुष्य बघा आता परत आवाज गेला. अरे असं कसं होईल माताजी? मी जवळच आहे एकदम. बरं एक तसेच केवळ मिनिट. संन्यासही, हा. एक मिनिट हे वाचून घेते मग बंद हे होते. कदाचित नेटवर्क इश्यू वाटतो त्याच्या आवाजाच्या पायी. हा, संन्यासनेही मनुष्य सिद्धी प्राप्त करू शकत नाही. हरे कृष्णा. तर आता इकडे शिल प्रभुपाद सांगतात की आपल्याला वाटलं म्हणून आपण संन्यास घेतला, असं करून आपण आपल्याला सिद्धी प्राप्त होऊ शकत नाही. संन्यास घेण्यासाठी सुद्धा एक पात्रता आहे, एक क्वालिफिकेशन लागतं. ते म्हणजे आपली पूर्ण चित्तशुद्धी झाली पाहिजे. पूर्ण चित्तशुद्धी झाली नाही तर आपण संन्यास घेऊ शकत नाही. आणि तसं जर आपण केलं, संन्यास घेतला, बाय फोर्स घेतला, तर आपली अधोगतीच होते. आणि त्याला पुढे कृष्णाने समजावून सांगितलं की हा मिथ्याचार होतो. आणि असा फोर्सफुली संन्यास घेतल्यानंतर आपली का प्रगती होऊ शकत नाही? कारण आत्मा क्रियाशील असणे हा आत्म्याचा गुणच आहे. तो नेहमी क्रियाशील असतो. त्याच्यामुळे आपण बाय फोर्स संन्यास घेऊ शकत नाही चित्तशुद्धी झाल्यानंतर. आणि ती एक ग्रॅज्युअल प्रोसेस आहे. हळूहळू स्टेप बाय स्टेप आपल्याला कृष्णाकडे जावं लागतं. तर हे सगळं पुढे आता हा 4था श्लोक आहे ते 9वा श्लोक इथपर्यंत कृष्णाने समजावून सांगितलंय की आत्मा हा नेहमी क्रियाशील असतो. त्याच्यामुळे मनात आलं आणि मी संन्यास घेतला असं आपण करू शकत नाही. हरे कृष्ण कुमुद माताजी. हरे कृष्णा. आता आवाज येतोय ना माताजी माझा? हो हो. हा, 5वा श्लोक. नहि कश्चित् क्षणमपि जातु तिष्ठत्य कर्मकृत्
कार्यते यवशः कर्मा सर्वं प्रकृतिजय गुणैः. प्राकृतिक गुणांपासून प्राप्त केलेल्या गुणानुसार मनुष्याला असहाय्यपणे कर्म करण्यास भाग पडले जाते. म्हणून कोणालाही कर्म केल्या वाचून एक क्षणभरही जगता येत नाही. हरे कृष्णा. बघा इकडे कृष्णाने सांगितलंय की क्षणभर सुद्धा आत्म्याला कर्म केल्याविना राहता येत नाही. म्हणजे आत्मा हा कार्यशील असतो, क्रियाशील असतो. मग कर्म कोणासाठी करायचं? मग समजा जर तुम्ही कृष्णासाठी कर्म केलं तर उत्तमच आहे, कारण तुम्ही कर्मबंधनातून मुक्त होता. आता जर कृष्णासाठी तुम्ही कर्म केलं नाही तर माया असते. मग माया ही आपल्याला तिच्यासाठी तिच्या म्हणण्याप्रमाणे नाचवते. मग मायेसाठी आपण कर्म करतो. उदाहरणार्थ एखादा माणूस खूप नोकरी करतो, बिझनेस करतो, उत्तम पैसे मिळवतो. आज आपण समजूया तो महिन्याचे 5 लाख कमावतोय. काही कृष्णाचं करत नाही. 5 लाख महिन्यासाठी अगदी व्यवस्थित आहे. पोट पाण्यासाठी घर, गाडी, ड्रायव्हर सगळं मिळेल. पण आता काय होईल? तो विचार करेल आता 5 लाखाचे 50 लाख कसे होतील, आणि याच्या पाठीमागे तो पळत राहील, धावत राहील. म्हणजे कर्म आत्मा करणारच आहे, पण तुम्ही मायेसाठी करताय की तुम्ही कृष्णासाठी करताय, फरक इतकाच आहे. तर तो फरक जो आहे, आपण कोणासाठी कर्म करायचं, का कर्म करायचं, हे आपल्याला समजलं पाहिजे. की मी इकडे बघा आपल्याला श्रील प्रभुपादांनी सांगितलेलं आहे. त्यांच्या एका लेक्चरमध्ये मी ऐकलंय की ते म्हणतात मेडिटेशन वगैरे हे सगळं बोगस आहे. का बोगस आहे? कारण हे इकडे 3.5 मध्ये त्याचं कारण दिलंय की क्षणभर सुद्धा आत्मा कार्य केल्याशिवाय राहू शकत नाही. मग तुम्ही फोर्सफुली डोळे बंद करता, तुम्ही ध्यान करायला मेडिटेशन क्लासेस असतात, शिकवतात कसं मेडिटेशन करायचं, काय मेडिटेशन करायचं. पण इकडे आपल्याला काय सांगितलेलं आहे 3.4 मध्ये की तुमची चित्तशुद्धी झाल्याशिवाय तुम्ही संन्यास घेऊ शकत नाही, तुम्ही ध्यान करू शकत नाही. तुम्हाला मेडिटेशन करायला एक प्रकारचं डाएट घ्यावं लागतं जे सात्विक आहे. त्याशिवाय तुम्हाला मनाची शांतता लागते. मनामधले जे विकार आहेत, जे अनर्थ आहेत, ते पूर्ण दूर व्हावे लागतात आणि मगच तुम्ही मेडिटेशन करू शकता. पण इकडे आता सगळा बाजार झालेला आहे. सगळेजण सांगतात की आमका क्लास आहे, इकडे या, मेडिटेशन करा, असं करा, तुम्हाला चांगलं वाटेल. ते चांगलं तुम्हाला वाटेल हे बरोबर आहे, पण ते फक्त फिजिकल लेवलवर आहे. तुमच्या आत्म्यासाठी किंवा तुमची जी आध्यात्मिक प्रगती त्यांनी होऊ शकत नाही. फिजिकल वेलबिंग होऊ शकतं त्यांनी, पण आध्यात्मिक उन्नती नाही. हरे कृष्णा. हरे कृष्णा. कर्मेंद्रियाणि संयम्य य आस्ते मनसा स्मरन् इंद्रियार्थान् विमूढात्मा मिथ्याचारः उच्यते. कर्मेंद्रिये संयमित करूनही ज्याचे मन इंद्रिय विषयांचे चिंतन करीत असते तो निश्चितपणे स्वतःची फसवणूक करतो आणि अशा मनुष्याला मिथ्याचारी म्हटले जाते. हरे कृष्णा. आता इकडे कृष्ण अर्जुनाला सांगत आहे की तुला संन्यास घ्यायचा आहे, तू जंगलामध्ये जाणार आहेस आणि राहणार आहेस, पण तुझ्या मध्ये जो क्षत्रिय गुण आहे तो उफाळून वर येणारच, आणि तसं केल्याने तुझ्या संन्यास आश्रमाचा भंग होईल.
आता अर्जुन हा मुळात क्षत्रिय आहे. त्यांनी जर कुठे बघितलं की काही लोक जंगलातून चालली आहेत, काही चोर आहेत तिकडे आणि ते या प्रवाशांवर त्यांनी हल्ला केलाय, लुटालूट केलीये, जर अर्जुनाने हे बघितलं तर क्षत्रिय असल्यामुळे तो त्याची तलवार काढेल आणि त्या चोरांना तो मारेल किंवा त्यांना तिकडनं पळवून लावेल. तर हा जो क्षत्रिय गुण आहे, आता त्या क्षत्रिय गुणासाठी जेव्हा तो असं बघेल, अधर्म बघेल, तेव्हा त्याला राग येईल. राग आल्यानंतर तो एक कृती करेल आणि हे सगळं त्याचा जो संन्यास आहे, संन्यास म्हणजे तुम्ही शांत बसा, तुम्ही ध्यान करा, तुम्ही जप करा, तुम्ही वेद वाचा, या सगळ्याचा भंग होईल. आणि मुख्य म्हणजे कृष्ण म्हणाला की तू युद्धातून पळून जाणार. तुझे शत्रू जे आहे ते काय तुझं कौतुक करणार आहे का, की नाही नाही अर्जुन आहे ना, त्याला खरोखर त्याच्या आजोबांवर, त्याच्या गुरूंवर आणि या बंधूंवर खूप प्रेम होतं म्हणून त्यांनी युद्ध केलं नाही. खरं तर तो महावीर आहे, पण या कारणामुळे त्यांनी युद्ध केलं नाही. कृष्ण म्हणाला शत्रू निंदनीय शब्दामध्ये तुझ्या सामर्थ्याचं वर्णन करते की एवढा मोठा हा योद्धा आहे, हा या युद्धामध्ये पळून गेला, तो खूप घाबरला. हे सर्व महारथी बघून तो घाबरला आणि तो पळून गेला. असा अपमान तू सहन करू शकणार नाहीस. तुझ्या मनामध्ये हा अपमान जो केलेला आहे एकसारखा परत येईल. काटा जसा एकसारखा टोचत राहतो तसं तुला हा अपमान टोचत राहील आणि त्याच्यामुळे तुझं मन कुठेही लागणार नाही आणि तू आध्यात्मिक मार्गावर जरा सुद्धा प्रगती करू शकणार नाहीस. मग अशा संन्यासाला काय म्हणतात? मिथ्याचार म्हणतात. कृष्णाला मिथ्याचार आवडत नाही. कृष्ण म्हणतो की जोपर्यंत तुमची चित्तशुद्धी होत नाहीये तोपर्यंत तुम्ही तुमचं नियत कर्म करा. नियत कर्म करता करता हळू तुमची चित्तशुद्धी होईल आणि मग चित्तशुद्धी झाल्यानंतर मग संन्यासाचा तुम्ही विचार करू शकता. ज्याप्रमाणे इकडे हा साधू दाखवलेला आहे आणि त्याचा वेश कसा आहे, त्यांनी भगवे कपडे घातलेले आहेत, परंतु त्याच्या हातात काय आहे, एका हातात सिगरेट आहे, एका हातात मोबाईल आहे. तर अशा तऱ्हेचा हा साधू आहे की बघूनच तुम्हाला हा ढोंगी वाटतो. त्याचप्रमाणे कृष्णाकडे जाण्यासाठी आपण कुठलंही ढोंग करू शकत नाही. कृष्णाला मिथ्याचार आवडत नाही. मी तुम्हाला 18 दिवसाच्या भगवद्गीतेमध्ये रुद्र प्रतापाची गोष्ट सांगितली होती. तुम्हाला ती आठवते का गोष्ट? मला सांगा. सर्वजणांनी केलाय ना? गीता समजून घ्या. आज मला तुम्हाला दुसरी गोष्ट सांगायची आहे, पण कोणीतरी मला ही गोष्ट सांगितली तर. सांगा हो नाही. तुम्ही ऐकताय की नाही क्लास, हे मला समजलं पाहिजे. ही गोष्ट माहितीये का? नाही आठवत. बरं चालेल. मी गोष्ट सांगते. रुद्रप्रताप नावाचा राजा होता पुरीमध्ये आणि तो खूप मोठा कृष्ण भक्त होता आणि नेहमी जगन्नाथपुरीमध्ये एकसारखे चैतन्य महाप्रभू येऊन राहायचे. कधी वृंदावनात राहायचे, कधी पुरीमध्ये राहायचे. तर असेच ते जगन्नाथपुरीला आले होते. तेव्हा राजाच्या शिपायांनी, सेवकांनी, मंत्रीनी सांगितलं की असे चैतन्य महाप्रभू हे मोठे संन्यासी आहेत आणि ते जगन्नाथ स्वामी मंदिरामध्ये आलेले आहेत. तर राजाला खूप आनंद झाला
आणि त्यांनी सांगितलं चला आपण आता यांना भेटायला जाऊया. म्हणून त्यांनी त्यांच्या शिपायांना पहिल्यांदा पाठवलं आणि सांगितलं शिपायांना की त्यांना विचार की मी कधी भेटू त्यांना, कुठल्या दिवशी, कुठल्या वेळी. म्हणून हे शिपाई तिकडे गेले आणि त्यांनी महाप्रभूंना विचारलं. मग महाप्रभूंनी उत्तर दिलं की मी संन्यास आश्रमात आहे, त्याच्यामध्ये जे गृहस्थ आश्रमामध्ये आहेत त्यांना मी भेटत नाही आणि राजाला तर अजिबात नाही. कारण राजा हा कोण आहे, हा सर्व लोकांना भेटतो, सर्व मंत्र्यांना भेटतो, इतर देशांचे मंत्री त्याला येऊन भेटतात. त्यांचं राज्याची बोलणी, पैशाची बोलणी असं ते भौतिकामध्ये खूप असतात. त्याच्यामुळे मी संन्यास आश्रमात असल्यामुळे मी त्यांना भेटू शकणार नाही. मग शिपाईनी हे येऊन या राजाला सांगितलं की ते भेटू शकणार नाही. राजाला खूप वाईट वाटलं की ते भेटणार नाहीत. मग काय करावं म्हणून मग राजा स्वतः तिकडे गेला आणि त्यांचे जे शिष्य होते त्यांना भेटला आणि त्यांना सांगितलं माझी खूप इच्छा आहे महाप्रभूंना भेटायची. राजानी सांगितलं, राजाला त्या शिपायांनी सांगितलं की हे बघा त्यांनी तर तुम्हाला उत्तर दिलेलं आहे, ते तुम्हाला भेटू शकणार नाही. पण एक उपाय आहे. तुम्ही काय करू शकता, ज्या दिवशी रथयात्रा आरंभ होते त्या दिवशी मात्र तुम्हाला महाप्रभूंचं दर्शन होईल. ते रथामागे असणार. मग महाप्रभूंनी विचार केला ठीक आहे आणि रथयात्रेचा दिवस उगवला. तेव्हा महाप्रभूंनी प्रतापरुद्र राजानी काय केलं, आपल्या हातामध्ये झाडू घेतला आणि त्यावेळी प्रथा होती की रथासमोरचा जो रस्ता आहे, जो मार्ग आहे, तो एक जण झाडत असे. तर राजानी स्वतःहून ती सेवा घेतली आणि तो रथासमोरचा जो रस्ता होता तो स्वतः झाडू लागला, एवढा राजा असून देखील. मग जेव्हा चैतन्य महाप्रभूंनी हे बघितलं की राजा स्वतः रस्ता झाडतोय, तेव्हा त्यांना खूप आनंद झाला आणि ते रुद्र राजाला भेटले. तर अशा तऱ्हेने आपल्याला समजतं, जेव्हा आपण मनापासून, हृदयापासून जेव्हा कृष्णासाठी कुठलं कर्म करतो, अगदी क्षुल्लक कर्म असेल, तेव्हा आपण कृष्णाच्या खूप जवळ जातो. तर अशा तऱ्हेने मग आपण कुठल्याही आश्रमात असो, संन्यास आश्रमात असो, गृहस्थ आश्रमात असो, आपण कृष्णापर्यंत जाऊ शकतो. फक्त जेव्हा आपण कर्म करतो ते कृष्णाच्या आनंदासाठी, कृष्णाच्या समाधानासाठी आणि पूर्ण हृदयापासून आपण ते कर्म केलं पाहिजे. तर इकडे आपल्याला असं दिसतं की समजा जर एखाद्या संन्यासी आहे आणि बाय फोर्स तो काय करतो, आपल्या इंद्रियांना संयमित ठेवतोय, खूप प्रयत्न करतोय तो करायचा. आणि दुसरा एक माणूस आहे जो गृहस्थ आहे, जो कर्म करतोय, तो कृष्णाच्या आनंदासाठी कर्म करतोय आणि त्याला फळाची काहीही आसक्ती नाही. असा जो माणूस आहे तो कृष्ण म्हणतोय तो अधिक श्रेष्ठ आहे या संन्यासापेक्षा. तर ही गोष्ट इकडे दिली आहे. पण मी तुम्हाला आणि एक गोष्ट सांगते. रामानुज आचार्य जे होते, तुम्हाला माहिती आहे ना, श्री परंपरेमध्ये 4 परंपरा आहेत. त्या श्री परंपरेमध्ये रामानुजाचार्य म्हणून हे मोठे गुरु होऊन गेले. तर त्यांचा आश्रम होता दक्षिण भारतात आणि त्यांचे खूप शिष्य होते. बऱ्याच जणांनी संन्यासी घेतला होता आणि आश्रमात अनेक जण यायचे. तर त्या आश्रमामध्ये एक दाम्पत्य येत असे आणि रामानुजाचार्यांना ते दाम्पत्य
खूप खूप आवडत असेल. ते काही काम करत असतील किंवा काहीही प्रवचन करत असतील आणि हे दाम्पत्य आलं की ते पूर्ण लक्ष त्यांच्याकडे देत असे. मग जरी ते संन्यासांना काही शिकवत असतील तरी देखील हे दाम्पत्य आले ते त्यांना सांगायचे, या या इकडे येऊन बसा, आणि त्यांच्याचकडे बोलायचे, जणू काही इतर त्यांचे जे शिष्य होते त्यांच्याकडे लक्ष द्यायचे नाही. आता या शिष्याना या दाम्पत्याचा खूप खूप राग येत असे. हे आम्ही एवढा संन्यास घेतलाय, आम्ही घरदार सोडलेला आहे, तरी देखील आम्हाला जास्त महत्व द्यायचं, आम्ही संन्यासी आहोत की या गृहस्थाला जास्त महत्व द्यायचं असं. आणि हे जे सगळे शिष्य संन्यासी होते ते कसं करायचे, त्यांची आपापसात खूप भांडणं व्हायची. सेवा सेवा मला चांगली दिली आहे की तुला चांगली दिली आहे, किंवा मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, असं त्यांचं आपापसात भांडणं व्हायची. गुरूंचंही ते दर खेपेला ऐकायचे असं नाही. तर जेव्हा रामानुजाचार्याला समजलं की हे सगळे माझे शिष्य आहेत, ते या गृहस्थाचा द्वेष करतात, तेव्हा त्यांनी एकदा सांगितलं की चला आता यांना मी दाखवतो, प्रॅक्टिकल एक्झाम्पल देऊन त्यांना दाखवतो. तर त्यांनी काय सांगितलं, रामानुजाचार्यांनी एके दिवशी या सगळ्या शिष्यांना बोलवलं आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही हे जे दाम्पत्य आहे ना यांच्या घरी जायचं, आणि त्यांनी वेळ सांगितली, अमक्या अमक्या वेळेला जायचं. त्या वेळेला ही जी बायको असेल ना या गृहस्थाची, ही झोपलेली असेल. काही जणांनी बाहेर उभं राहा खिडकीकडे, काही जणांनी गेटकडे उभं राहा, आणि एका जणांनी आत जायचं. आत गेल्यानंतर ही झोपलेली असेल तेव्हा तिच्या अंगावरचे जे दागिने असतील ते सगळे काढायचे आणि तुम्ही घेऊन यायचं. आता सगळे म्हणाले, अरे तुम्ही आम्हाला हे असं चोरी करायला सांगताय, हे कशासाठी सांगताय? तर रामानुजाचार्य म्हणाले की हा माझा आदेश आहे, तुम्हाला पाळायचा आहे का? मग हे सगळे गप्प बसले आणि ते गेले. एक जण आतमध्ये गेला आणि ती बायको झोपलेली होती, तो गृहस्थ घरी नव्हता. तिचे दागिने हळूहळू काढले, गळ्यातलं काढलं, थोडं पायातलं काढलं, आणि नंतर काय झालं, दुसऱ्या बाजूची ती एका कुशीवर झोपली होती. एका कुशीची ती दुसऱ्या कुशीवर झाल्याबरोबर हा जो माणूस तिचे दागिने काढत होता तो घाबरला आणि घाबरून पटकन बाहेर आला. आणि बाहेर आल्यावर ते सर्वजण खिडकीच्या इकडे थांबले. रामानुजाचार्यांनी त्यांना जसं सांगितलं होतं तसं. थोड्या वेळानंतर तो हा गृहस्थ घरी आला. घरी आल्यावर त्याची बायको म्हणाली, अहो आज काय झालं मी तुम्हाला सांगू का? हे आपल्या आश्रमातली संन्यासी आले होते आणि त्यांनी माझे अंगावरचे दागिने काढून घेतले. तर त्यांना खूप वाईट वाटलं की अरे आपल्या आश्रमाला मला वाटतं पैशाची गरज आहे, पण रामानुजाचार्यांनी आपल्याकडे कधीच पैसे मागितले नाही. मग तू सगळे दागिने दिलेस ना? तर ती बाई म्हणाली, त्यांची बायको म्हणाली, हो मी दागिने दिले, पण दुसरी मी एका कुशीवर झोपले होते म्हणून त्या बाजूचे दागिने ते काढू शकले नाही, आणि मी जेव्हा दुसऱ्या कुशीवर उलटले तेव्हा मात्र ते घाबरून पळून गेले. मग ते म्हणाले, बरं आता आहेस तशी चल आणि तुझ्या अंगावरचे सगळे दागिने आपण जाऊन देऊया. आणि कपाटामध्ये जे काय पैसे होते, जे काय दागिने होते, जे काय संपत्ती होती ती सगळी त्यांनी गोळा केली आणि हे दोघही नवरा बायको आश्रमात गेले. आणि आश्रमात गेल्यावर त्यांनी रामानुजाचार्यांना सांगितलं, हे बघा हे आम्ही सगळं तुमच्यासाठी आणलंय. तर तेव्हा हे जे शिष्य उभे होते तेव्हा त्यांना खरं समजलं की खरा संन्यासी कोण आहे, हे गृहस्थ आहेत, पण हे खरे संन्यासी आहेत. त्यांना त्यांनी मिळवलेली संपत्ती आहे त्या संपत्तीबद्दल त्यांना
थोडी सुद्धा आसक्ती नाही. पण गुरुला आपल्या काही कमी पडू नये, गुरुला आणि कोणा जवळ काहीही मागायला अशी वेळ येऊ नये, अशासाठी त्यांनी आपली सगळी संपत्ती दिली. त्यावेळेला या सगळ्या शिष्यांना लाज वाटली की गुरु आपल्याला आदेश करून अनेक गोष्टी सांगतात, पण त्याच्यामध्ये सुद्धा आपण असंतुष्ट असतो. आपल्याला वाटतं की मला गुरुनी हे का सांगितलं, तुला का नाही सांगितलं, मला ही सेवा का दिली, तुला का नाही दिली, मला असं का केलं, तुला असं का केलं. याच्यामध्ये आपण वादविवाद घालत बसतो. गुरुना हवं नाही हे काही बघतच नाही. आणि इकडे हे दाम्पत्य आहे ज्यांनी संन्यास घेतला नाही आणि हे सगळं आपलं देत आहे. तर कृष्ण काय आपल्याला सांगतोय की त्याला मिथ्याचार अजिबात आवडत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्णा. नियतं कुरु कर्म त्वं कर्म ज्यायो य कर्मणः शरीर यात्रापि च ते न प्रसिद्ध्येत अकर्मणः. याचा पण अनुवाद वाचा. येस माताजी. हरे कृष्णा. एक मिनिट. हा, तू आपले नियत कर्म कर, कारण नियत कर्म करणे हे कर्म न करण्यापेक्षा श्रेष्ठ आहे. कर्म केल्या वाचून मनुष्य आपल्या शरीराचाही निर्वाह करू शकत नाही. हरे कृष्णा. म्हणजे कृष्ण काय सांगतोय की तुला नियत कर्म केलंच पाहिजे. तो जणू काय एक रूल आहे, नियमच आहे. मी तुम्हाला काय सांगितलं, इन ऍक्टिव्हिटी इज नॉट अ ऑप्शन, हे आपल्याला माहिती आहे. मग ऍक्टिव्हिटी कोणासाठी करायची हाच प्रश्न आहे. तुम्हाला कृष्णासाठी ऍक्टिव्हिटी करायची आहे की मायेसाठी. हा 3.9. यज्ञार्थात् कर्मणो न्यत्र लोकोऽयं कर्म बन्धनः तदर्थं कर्म कौन्तेय मुक्तिसंग समाचर. श्री विष्णू प्रीत्यर्थ यज्ञ म्हणून कर्म केले पाहिजे, अन्यथा कर्म या भौतिक जगामध्ये बंधनास कारणीभूत ठरते. म्हणून हे कौन्तेया, तू आपल्या नियत कर्माचे पालन श्री विष्णूच्या संतोषार्थ कर आणि या प्रकारे तू सदैव कर्म बंधनातून मुक्त राहशील. हरे कृष्णा. म्हणजे जेव्हा आपण कृष्णासाठी, विष्णूसाठी जेव्हा कुठलंही कर्म करतो तेव्हा आपण कर्मबंधनातून मुक्त होतो. पण जेव्हा आपण कृष्णासाठी कर्म करत नाही, आपण आपल्या आनंदासाठी किंवा दुसऱ्यांच्या आनंदासाठी सुद्धा जेव्हा आपण कर्म करतो तेव्हा काय होतं, आपण बंधनात अडकतो. ते कर्म चांगलं जरी तुम्ही केलं तरी चांगल्याचं फळ मिळण्यासाठी सुद्धा तुम्हाला परत पृथ्वीवर यावं लागतं. वाईट कर्म केलं तरी सुद्धा यावं लागतं. म्हणजे चांगलं कर्म किंवा वाईट कर्म या दोघांची फळं भोगायला तुम्हाला यावंच लागतं. पण जेव्हा तुम्ही कृष्णासाठी कर्म करता तेव्हा मात्र तुम्ही कर्मबंधनातून मुक्त होता. या स्लाइड मध्ये बघा दाखवलंय, हे युधिष्ठिर महाराज आहे. त्यांनी युद्ध जिंकलेलं आहे आणि ते राजा झालेले आणि मग त्यांनी यज्ञ केलेला आहे आणि तिकडे ते नारद मुनीला विचारत आहे की मी कुठल्या तऱ्हेने राज्य करू ज्याने कृष्ण आनंदी राहील, कृष्ण सदैव प्रसन्न राहील. अशा सूचना तो नारद मुनींकडून घेतोय. म्हणजे जे कृष्णाचे महान भक्त आहेत त्यांच्याकडून नेहमी आपण आदेश घ्यावा की कृष्णाला प्रसन्न ठेवण्यासाठी मी कोणत्या प्रकारचं जीवन जगू हे आपल्याला माहित पाहिजे. आपण कुठेतरी वाचून कोणाचा तरी ऐकून आपण आपल्या लाईफचा फॉर्म्युला तयार करतो असं नाही. आपल्याला आपल्या लाईफचा फॉर्म्युला, जीवन कसं जगायचं हे कोणी सांगितलं पाहिजे, कृष्णाच्या महान भक्तांनी सांगितलं.
आणि तेच श्रील प्रभुपादांनी आपल्याला गीतेमध्ये समजावून सांगितलेलं आहे. त्यांनी सांगितलेलं आहे तुम्ही कृष्ण भावना भावित जीवन कसं जगलं पाहिजे. आणि जेव्हा युधिष्ठिर महाराज असा आदेश घेताय आणि त्याप्रमाणे जेव्हा ते राज्य करतात, तेव्हा युधिष्ठिर महाराजांचं राज्य राम राज्यात सारखंच होतं. त्यांच्या राज्यामध्ये खूप संपन्नता होती, खूप सगळं काही अगदी ऋतुचक्र व्यवस्थित होतं. पाऊस फक्त पावसाळ्यातच पडायचा, फक्त जे 4 महिने होते चातुर्मास त्या वेळेलाच. आता कसं आहे तुम्ही बघा, डिसेंबर जानेवारी मध्येही पाऊस पडतो. तुम्ही बघायला गेला तर जानेवारी फेब्रुवारी मध्येच एक कधीतरी हीट वेव्ह येते, इतकी गरमी होते. तर असं त्यावेळी कधीच व्हायचं नाही. किंवा त्यांनी सांगितलेलं की जी माणसं होती त्यांना कुठलेही रोग नव्हते आणि ते आनंदाने कर भरायचे, आनंदाने टॅक्स देत असे. आता आपल्यापैकी बसलेल्यापैकी मला सांगा, आपण किती जण आनंदाने टॅक्स देतो? टॅक्स द्यायच्या वेळेला आपल्याला असं वाटतं की आता हे माझे एवढे पैसे सरकाराने मारले. कोणीही आनंदाने टॅक्स देत नाही, पण त्या वेळेला मात्र सर्वजण आनंदाने टॅक्स देत असे. इतकंच काय तर भागवतम मध्ये वर्णन केलेलं आहे की नद्या, वृक्ष, वेली हे सर्व आनंदाने कर देत असे. म्हणजे धन धान्य, फळ, भाज्या यांचं उत्पन्न विपुल होतं आणि एवढं होतं की सगळे पशु पक्षी प्राणी यांना खायला प्यायला पाणी हे भरपूर होतं. म्हणजे अशा तऱ्हेने युधिष्ठिर महाराजांचं जे राज्य आहे त्याचं खूपच सुंदर वर्णन केलेलं आहे. तर इतकी प्रसन्नता, इतका आनंद कधी मिळू शकतो आपल्याला? की जेव्हा कृष्ण आनंदात असतो तेव्हा. मग कृष्णाला तुम्ही नेहमी समाधानात, आनंदात कसं ठेवू शकाल? हे सगळं श्रील प्रभुपादांनी आपल्याला प्रत्येक अध्यायात सांगितलंय की तुम्ही जेव्हा जेवण करता, तुम्ही जेवण करण्याच्या अगोदर कृष्णाला अर्पण करा आणि मग तुम्ही सगळे खा. असं नाही जेवण तयार झालं आपण आपलं खायचं, असं नाही. आता इकडे हे त्यांनी योगा लॅडर केलेली आहे की पहिल्यांदा आपलं जीवन कसं असतं, पशुतुल्य असतं. आपण मानतच नाही देव आहे. त्याच्यावरून पुढे जेव्हा आपली थोडीशी प्रगती होते तेव्हा आपण जाणतो की आपल्यापेक्षा सुपिरियर कोणीतरी आहे आणि मग आपण जप करतो, नवस बोलतो, काहीतरी त्याग करतो. का करतो तो त्याग? कारण आपल्याला काहीतरी पाहिजे असतं. मला मुलगा पाहिजे, मला चांगली नोकरी पाहिजे, मला शिक्षण पाहिजे, मला प्रमोशन पाहिजे, मला पैसा पाहिजे, मला सुंदर पत्नी पाहिजे. जेव्हा आपण असं करतो तेव्हा त्याला आपण कर्मकांड म्हणतो. हा जो कर्मकांडी असतो तो काय करतो, इतर देव देवतांची पूजा करतो, पण तरी चालेल. तो मानतो ना की कोणीतरी श्रेष्ठ आहे, कोणीतरी सुपिरियर आहे, कोणाच्या तरी हातामध्ये कंट्रोल आहे. मग ज्याला पैसा हवा असतो तो लक्ष्मी मातेची पूजा करतो, तो जाणतो. मग त्याच्यानंतर त्याच्या लक्षात असं येतं की कर्मकांड हे ठीक आहे, पण तरी याच्यामध्ये सुद्धा जे काय मला मिळतं ते टेम्पररी आहे, ते शाश्वत नाहीये. पैसा मिळतो पण काही काळाने परत मला पैशाची मागणी करावी लागते. जे काय मला मिळतं ते परमनंट नाहीये.
असा विचार करत करत काही वर्षांनी तो कृष्णाकडे जातो आणि मग सकाम कर्मयोग करतो. सकाम कर्मयोग म्हणजे काय आहे? अजूनही ती जी मागण्याची वृत्ती आहे ती गेलेली नाहीये. मला हे पाहिजे, मला ते पाहिजे मागतो. पण आता तो कोणाकडे मागतोय? तो कृष्णाकडे मागतोय. त्याला प्रसिद्धी हवी असते, पैसा हवा असतो, हे हवं असतं. आणि सकाम कर्मयोगी कसा असतो? तो म्हणतो ठीक आहे, मला खूप पैसे मिळाले ना, मी थोडेसे पैसे तुला दे. अगदी 100 मिळाले त्यातले 10 रुपये तुला देईन. तर अशा तऱ्हेने तो सकाम कर्मयोग करतो. आता कृष्णाकडे जेव्हा तो कृष्णाशी असोसिएशन करायला लागतो, रोज कृष्णाकडे जाणं, थोडी सेवा करणं किंवा आपल्याला जे काही फळ मिळालंय त्यातलं थोडंसं काहीतरी कृष्णाला जेव्हा तो देतो, आदान प्रदान होऊ लागतं, तेव्हा मात्र त्याचं कृष्णावर मनापासून प्रेम निर्माण होतं. आणि जेव्हा त्याचं मनापासून प्रेम निर्माण होतं तेव्हा तो निष्काम कर्मयोग करतो. निष्काम कर्मयोग म्हणजे काय? त्याला फळाची अजिबात आसक्ती नसते. जे काय फळ आहे तो ते सर्व काही फळ कृष्णाला देतो. म्हणून त्याला म्हणतात निष्काम कर्मयोग. मग निष्काम कर्मयोग करता करता त्याची चित्तशुद्धी होऊ लागते. बघा, इथपर्यंत तशी चित्तशुद्धी झालेली नसते. सकाम कर्मयोगापासून थोडी चालू असते, कारण फळाशी सकाम कर्मयोगी तेवढा अटॅच नसतो किंवा तेवढी फळाची आसक्ती नसते जितका कर्मकांडी असतो. आता निष्काम कर्मयोग करायला लागल्यावर अनेक अनेक वर्षांनी त्याची चित्तशुद्धी होते. चित्तशुद्धी होते, त्याच्या हृदयातली अनर्थ आहे ती हळूहळू त्याचं हृदय सोडून जाऊ लागतात. आणि असा जो व्यक्ती आहे तो काय करू लागतो? ज्ञान योग करू लागतो. ज्ञान योग करू लागतो म्हणजे काय? तेव्हा जेव्हा फळाशी आसक्त एखादा फळाची आसक्ती नसते तेव्हा त्याचं मन शांत होतं आणि शांत मन ज्ञान ग्रहण करू शकतं. जोपर्यंत मन शांत नाहीये तोपर्यंत, जोपर्यंत चित्तशुद्धी झाली नसते, काम क्रोध हे विकार असतात, तोपर्यंत तुम्ही ज्ञान ग्रहण करू शकत नाही. तुमचं मन एकाग्र होऊ शकत नाही. आता मात्र निष्काम कर्मयोग केल्यानंतर तो ज्ञान योग करू शकतो आणि ज्ञान योगामध्ये तो त्याचं नियत कर्म जे आहे ते बाजूला ठेवू शकतो. कारण आता निष्काम कर्मयोग केल्यानंतर त्याची चित्तशुद्धी झाली असते, तो संन्यासासाठी रेडी आहे. आणि मग असा जो ज्ञान योगी आहे पुढे जाऊन ज्ञान मिळाल्यानंतर तो काय करतो? अष्टांग योग. हे अष्टांग योग परत 6व्या अध्यायात आहे, ते मी सांगेन. आणि अष्टांग योग केल्यानंतर मग तो काय, मग पुढची स्टेप अशी आहे की त्याला समजतं की कृष्ण कोण आहे आणि जो आनंद आहे इकडे कृष्णाचं रूप सच्चिदानंद असतं. सत, चित आणि आनंद. ज्ञान योगीना सत रूप त्याचं समजतं. म्हणजे ते या निर्णयापर्यंत जाऊ शकतात की मी आत्मा आहे, मी शरीर नाही. आणि मग जो अष्टांग योगी आहे तो शोधतो की कृष्ण कुठे आहे. कृष्ण माझ्याच हृदयामध्ये आहे, इथपर्यंत ते पोचू शकतात आणि ते जाणू शकतात की मी कृष्णाचा अंश आहे. आणि मग इकडे सुद्धा सत आणि चित हे जे रूप आहे कृष्णाचं ते समजू शकतात. पण आनंद जर घ्यायचा असेल तर आपल्याला भक्ती योगामध्ये प्रवेश करावा लागतो. भक्ती योगामध्ये प्रवेश केल्यानंतरच आपण कृष्णाबरोबर एक संबंध
स्थापन करू शकतो. मग तो सख्याचा असेल, दास आणि स्वामी असेल, वात्सल्य रस असेल, माधुर्य रस असेल. तर अशा विविध रसांमध्ये आपण एक नातं स्थापन करू शकतो आणि आपण पूर्ण आनंद लुटू शकतो. तर ज्याप्रमाणे सूर्य आहे, एखाद्या ज्ञान योगी जो आहे तो सूर्यप्रकाश आहे इतकंच जाणू शकतो. जो अष्टांग योगी आहे तो सोर्स जाणू शकतो की सूर्यप्रकाश, सूर्य कुठे आहे आणि प्रकाश कुठून येतो की हा सोर्स आहे. त्याप्रमाणे अष्टांग योगी जाणू शकतो की कृष्ण हा उगम आहे. पण एखादा भक्त असतो तोच कृष्णधामामध्ये प्रवेश करू शकतो आणि कृष्णाबरोबर नाते संबंध स्थापन करून त्याचा पूर्ण आनंद लुटू शकतो. बघा, आता आपलं जे मानव जीवन आहे, आपल्या जीवनामध्ये जर मी तुम्हाला विचारलं की तुम्ही सगळ्यात महत्व कशाला देता, नातेसंबंध, पैसा, तुमचा जॉब, तुमचे क्वालिफिकेशन, तर जर तुम्हाला एक उत्तर द्यायचं असेल तर ते काय असेल तुम्ही सांगा. सांगा, अनम्यूट व्हा. ते प्रत्येकासाठी वेगवेगळं असेल ना, म्हणजे चॉईस हा. चॉईस वेगळा जरी असेल तरी हो. तुम्हाला काय वाटतं, आता तुम्ही प्राधान्य कशाला द्याल? पैशाला प्राधान्य द्याल, तुमच्या डिग्रीला प्राधान्य द्या की तुमचा नातेसंबंध? तुम्ही काय म्हणाल, सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट कुठली आहे तुमच्यासाठी? नातेसंबंधांना. नातेसंबंध. इतरांना काय वेगळं सांगायचंय का? नातेसंबंध म्हणजे ते कुठलंही नातं असू दे, आई मुलगी किंवा पती आणि पत्नी किंवा भाऊ आणि बहीण, कुठलेही असू दे. पण तुम्ही कशाला सर्वात इम्पॉर्टन्स द्या? तुम्ही म्हणाल पैसे मी मिळवतोय, ठीक आहे, पण हे पैसे कोणासाठी मिळवतोय मी? तिकडे तुम्ही बघाल की एक तुमचा कुठला तरी जीवनामध्ये एक रिलेशनशिप आहे की ज्याच्यातून तुम्हाला भरपूर आनंद मिळतो आणि त्याच्यासाठी तुम्ही जगता. तर असं तुम्ही आपल्या जीवनात पण बघू शकाल की तुम्ही पहिला तुमचा जे प्रायोरिटी असेल ना, तर ती जर तुम्ही बघितली तर कुठलं ना कुठलं तरी रिलेशनशिप असतं. त्याचप्रमाणे हे कुठे ना कुठेतरी आपलं आत्म्याचं आणि कृष्णाचं तेच नातं आहे आणि ते जे नातं आहे ते आपण पूर्ण विसरलेलो आहे आणि त्याचं स्मरण आपण कृष्ण भावना भावित जीवन जगून ते जे नातं आहे ते जागृत करायचंय. कारण तो जो आनंद आहे किंवा तो जो परमानंद आहे तो शाश्वत आहे आणि तो जो आनंद जेव्हा आपल्याला मिळतो तेव्हा हा भौतिक जो आनंद आहे तो आपल्याला अगदी तुच्छ वाटतो. अशा तऱ्हेने कृष्ण अर्जुनाला समजावून सांगताय की तू माझ्यासाठी कर्म कर. तर तुम्हाला समजलं? तुम्हाला इतरांना काही तुमची उत्तरं वेगळी असेल तरी पण सांगा मला की तुम्ही प्राधान्य कशाला देता तुमच्या जीवनामध्ये. अनम्यूट करून बोलू शकता तुम्ही. बोला. बोलायचं नाहीये का कोणाला? बरं, चालेल. आता आपण पुढे जाऊया. आता इकडे त्यांनी जरा उदाहरणं दिली आहे की पशुतुल्य लाईफ म्हणजे काय. आपण फक्त इंद्रियांच्या पाठी असतो
माझी इंद्रिय तृप्ती आणि अमर्यादित, तेही अनलिमिटेड, अनरिस्ट्रिक्टेड इंद्रिय तृप्ती, याच्या पाठीमागे जेव्हा आपण सदैव असतो तेव्हा आपलं जीवन कसं असतं, पशुतुल्य असतं. त्याच्यानंतर आपण थोडस आपल्या इंद्रियांना संयमित करतो, तेव्हा आपण जे असतो, आपण तरी पण आपल्या इंद्रियांच्या तृप्तीसाठी आपण झगडत असतो. परंतु आपलं काय असतं की मला हे फळ पाहिजे, मला अशी तृप्ती पाहिजे, पण आपण एका सुपिरियर देवतेकडे किंवा आपण जाणतो की कोणीतरी कंट्रोलर आहे म्हणून थोडासा आपण त्याग करतो, तेव्हा आपलं जे जीवन असतं ते कर्मकांडी असतं. मग त्याच्यानंतर जो आपला स्वार्थ असतो तो अजूनही असतो, मला हे पाहिजे, मला ते पाहिजे. पण आपण कृष्णाकडे जातो, त्याला सकाम कर्मयोग म्हणतो. मग सकाम कर्मयोगाच्या पुढची पायरी जी आहे त्याला निष्काम कर्मयोग म्हणतात. निष्काम कर्मयोग म्हणजे की आपला कुठलाही स्वार्थ नसतो, फळाशी आसक्ती नसते, जे काय आपण करतोय ते सर्व काही कृष्णाला अर्पण करतो. मग इकडेच साधना भक्ती चालू होते आणि या स्टेजला आपली जी अनर्थ आहेत ना ती हळूहळू हळू आपल्याला आपलं हृदय सोडून जातात. तरी हे याला अनेक अनेक वर्ष लागतात आणि मग आपण भावभक्ती आणि प्रेम भक्ती या स्तरावर जाऊन पोचतो. प्रेम भक्तीच्या स्तरावर जेव्हा आपण पोचतो तेव्हा आपण कृष्णाबरोबर एक नाते संबंध स्थापन करतो. आता मला असं वाटतं मी इकडे थांबते योगा लॅडर कडे. आता इकडे त्यांनी परत ही जी योगा लॅडर आहे ही मी तुम्हाला आत्ताच सांगितलेली आहे. ज्ञान योगानंतर अष्टांग योग, अष्टांग योग नंतर भक्ती योग, इकडे ही पण आता तुम्हाला सांगितलेली आहे. आणि इकडे आता तुम्ही जर बघितलं ॲनिमल लाईफ, आता हे जे अमेरिकेमध्ये हिप्पी होते त्यांचं कसं जीवन होतं, ॲनिमल लाईफ, पशुतुल्य जीवन होतं. दारू, सिगरेट, बायका, इलेजिटिमेट सेक्स, हे सर्व काही ते अगदी पशुप्रमाणे जगत होते. पण असं काही झालं त्यांच्या आयुष्यामध्ये श्रील प्रभुपाद आले आणि जेव्हा साधू संग होतो तेव्हा मात्र आपलं जीवन पूर्ण पालटून जातं. लव मात्र साधू संग सर्व सिद्धी होत. लव मात्र, लव म्हणजे इतकं युनिट ऑफ मेजरमेंट, म्हणजे एका निमिषापेक्षा सुद्धा कमी. म्हणजे डोळे आपण झाकतो आणि उघडतो ना तर त्याही पेक्षा कमी, त्याला लव म्हणतात. तर लव मात्र साधू संग सर्व सिद्धी होय. तर अशा प्रमाणे त्या हिप्पींचं झालं की प्रभुपादांचा संग त्यांना लाभला. प्रभुपादांनी त्यांना गीता समजावून सांगितली, त्यांच्या बरोबर हरे कृष्ण महामंत्राचा जप केला आणि या साधू संगामुळे ते आणि ज्ञानामुळे ते श्रील प्रभुपादांना शरण जाऊ शकले आणि ॲनिमल लाईफ पासून ते डायरेक्ट कुठे गेले, साधना भक्ती. म्हणजे या ज्या मधल्या स्टेप्स आहेत ना, कर्मकांडी, सकाम कर्मयोग, निष्काम कर्मयोग, हे डायरेक्ट बायपास करून ते साधना भक्तीला गेले श्रील प्रभुपादांचा संग झाल्यामुळे. आणि मग भावभक्ती आणि प्रेमभक्ती आपल्यामध्ये सुद्धा हे असंच आहे. ॲनिमल लाईफ आपण जगत होतो, पण जेव्हा श्रील प्रभुपादांचं भगवद्गीता तुमच्या हातात आलेलं आहे तेव्हा काय होतंय, तुमचा श्रील प्रभुपादांबरोबर संग होतोय. म्हणजे जेव्हा तुम्ही हे वाचता, गीता वाचता, तेव्हा तुम्ही लक्षात ठेवा की ते असं कुठलंही ऑर्डिनरी पुस्तक नाहीये.
तुम्ही जेव्हा ते पुस्तक वाचताय तेव्हा श्रील प्रभुपादांबरोबर तुम्ही बसलेला आहात. तुमचा संघ श्रील प्रभुपादांबरोबर आहे. त्यांचे जे विचार आहेत त्या विचारांचा जो फ्लो आहे तो अखंड तुमच्यामध्ये होत आहे. तुमच्या इंद्रियांच्या द्वारे तुमच्या हृदयाचं परिवर्तन होत आहे. म्हणून डायरेक्टली आपण सुद्धा ॲनिमल लाईफ मधून हे सगळं आपण बायपास करून आपण साधना भक्तीच्या स्तरावर आलेलो आहोत. आणि मग भावभक्ती आणि शेवटची जी आहे ती प्रेमभक्ती आहे. आता मला वाटतं सेक्शन 3 आपण पुढल्या याच्यामध्ये घेऊया. तर आता तुम्हाला काही प्रश्न आहेत का? हा माताजी, मला असं विचारायचं होतं की हा. आजच्या अध्यायामध्ये कर्मयोग आपण म्हटलं ना, आणि त्या योगा लॅडर मध्ये कर्मयोग म्हणजे निष्काम कर्मयोग का? हो हो हो, निष्काम कर्मयोग. आणि भक्तियोग आणि कर्मयोग ह्याच्यामध्ये मग डिफरन्स काय आहे? फक्त अनर्थ निवृत्ती पूर्ण झालेली नसते का कर्मयोगामध्ये? हा, कर्मयोग बघा 2 प्रकारचा असतो. एक सकाम कर्मयोग आणि निष्काम कर्मयोग. तर सकाम कर्मयोगामध्ये आपण आपल्याला फळाची आसक्ती असते. म्हणजे आपण हो. म्हणतो की मला 100 रुपये पाहिजे. ते मिळाले ना आपण 10 रुपये पण कृष्णाला देतो. पण हा. तरी सुद्धा अजूनही त्या फळाची आसक्ती असते. आणि हम्म. जेव्हा आपण सगळे 100चे 100 रुपये मिळालेले आपण कृष्णाला अर्पण करतो तेव्हा आपली जी आसक्ती असते फळावर ती कमी होते. ज्या क्षणी आपली आसक्ती फळावर कमी होते त्यावेळेला आपलं प्रेम जे आहे ना ते कृष्णावर खूप वाढतं. आता बघा एखादी आई आहे आणि ती आई आता तिचा मुलगा आला आणि त्या मुलाने म्हटलं आता जेवण एकच प्लेट जेवण आहे. ती आई आपल्या मुलाला सगळं जेवण देऊ शकेल का? की मला काही नको तू जेव सगळं देऊ शकेल का? नाही, देऊ नाही शकणार सगळं नाही, जेवण. नाही नाही. तुला भूक बरोबर. लागली आहे तू जेव म्हणून. नाही, देऊ शकतो. थोडं आपल्यासाठी ठेवेल ना. नाही बरं माता ठीक. देईल माताजी. हरे कृष्ण. बरं हा बरं आपण असं समजूया की ती थोडस ठेवेल पण मेजर पोर्शन ती देईल हो, हो, मुलाला. पण हे ती हो. का देईल? कारण तिचं मुलावर प्रेम आहे. तसा जेव्हा आपण निष्काम कर्मयोग करायला लागतो तेव्हा हळूहळू हळू आपलं प्रेम कृष्णावर एवढं वाढतं की आपण सगळं मिळवलेला सगळा पैसा कृष्णाला देऊ शकतो. आणि इतकी निष्ठा निर्माण होते की कृष्ण कशातही मला कमी करणार नाहीये. तो मला सगळं देणार आहे. तोच माझा रक्षण करताय, तोच माझा पालन करताय. इतकी श्रद्धा निर्माण झाल्यानंतर मग तुमची अनर्थ हळूहळू तुमच्या हृदयातून बाहेर जाता आणि मग त्याच्यानंतर भक्तियोग चालू होतो. पण आपल्याला आपण या ज्या स्टेप्स आहेत या बायपास करतोय. कारण जेव्हा तुम्हाला मी म्हंटल ना लव मात्र साधू संग सर्व सिद्धी होय. सरेंडर अँड असोसिएशन ऑफ प्युअर डिव्होटीज. म्हणजे जेव्हा आपल्याला शुद्ध भक्तांचा संग मिळतो तेव्हा डायरेक्ट आपण साधना भक्ती चालू करतो डायरेक्ट. आता याची अनेक उदाहरणं भागवतम मध्ये. उदाहरणार्थ प्रल्हाद महाराज हे असुर कुळातले होते. परंतु काय झालं जेव्हा ते त्यांच्या मातेच्या गर्भामध्ये होते तेव्हा त्यांची माता नारद मुनींच्या आश्रमात होती आणि ती तिकडे सेवा करायची. आणि रोज संध्याकाळी भागवत कथा ऐकायची. आता नारद मुनीच्या मुखातून भागवत कथा प्रल्हाद महाराज ऐकत असे. आणि तिकडे काय झालं असोसिएशन ऑफ प्युअर डिव्होटीज. शुद्ध भक्त जेव्हा असतात आणि त्यांचा संग जेव्हा होतो तेव्हा
जसं ते पारसमणी असतो ना, तुम्ही लोखंड जरी त्याला लावलं तरी त्याचं सोनं होतं. अगदी त्याचप्रमाणे साधू संघाचा इफेक्ट एका मानवावर, एका असुरावर होऊ शकतो. आणि त्वरित काय झालं, तिकडे प्रल्हाद महाराजांनी दिलेलं आहे की मी माझ्या आईच्या गर्भात असताना भागवत कथा ऐकत होतो आणि माझी सर्वात मोठी पात्रता काय होती की माझी जी इंद्रिय होती ती पूर्ण विकसित नव्हती. अंडर डेव्हलप्ड सेन्सेस, कारण ते बाळ रूपामध्ये आपल्या अजूनही गर्भात होते ते, त्याच्यामुळे त्यांचे सगळे सेन्स ऑर्गन्स जे आहे ते पूर्ण डेव्हलप झाले नव्हते. पूर्ण डेव्हलप न झाल्यामुळे त्यांचं जे चित्त होतं ते त्या कथेवर एकाग्र झालं होतं. आता ते इंद्रियांच्या विषयांचा विचार करण्या इतपत त्यांची इंद्रिय विकसितच झाली नव्हती. आणि मग हे असं असल्यामुळे काय झालं, डायरेक्ट त्यांचा जन्म झाल्यावर त्यांची ती भक्ती चालूच झाली. तर हा परिणाम होतो साधू संघांचा. जे शुद्ध भक्त असतात, अनेक गोष्टी आहेत की साधू संघांनी काय परिवर्तन झालेलं आहे. तर अशा तऱ्हेने आपण मग डायरेक्ट आपण सुद्धा साधना भक्ती चालू करतो. ज्या क्षणी तुम्ही भगवद्गीता घेताय हातामध्ये तेव्हा तुम्ही प्रभुपादांचा संग करत आहात, हे लक्षात ठेवा. आणि काय विचारायचंय? विचारू शकता. माताजी Chat मध्ये- रेकॉर्डिंग स्टॉप कराल माताजी? हा ठीक आहे.